Okay friends, now in today's lecture we discuss the properties of a fluids. We know in a last lecture we discussed about the properties of a solid and this property is an elasticity property. Actually elasticity and plasticity are the two phenomena, but we concentrate on elasticity. And in that topic we focus on a properties of a fluid, or also called as in some book they also called as a fluid mechanics. त्याला आणखीन एक वर्ड्स वापरतात ते फ्लुइड मेकॅनिक्स. फर्स्टली हेडिंगचा मीनिंग समजून घ्या सगळ्यांनी. व्हॉट इज अन फ्लुइड? फ्लुइड मीन्स अ सबस्टन्स विच कॅन बी फ्लो. जो सबस्टन्स फ्लो होत असतो त्याला काय म्हणायचं? दिस इज कॉल्ड एज अ फ्लुइड. मग काय फ्लो होत असतं? सॉलिड तर फ्लो होत नाहीये. सॉलिड तर फ्लो होत नाहीये. मग फ्लो कोण होतं? द फ्लो मीन्स देयर इज अ लिक्विड अँड गॅसेस. लिक्विड असेल गॅसेस असेल दॅट कॅन बी फ्लो. ते काय होऊ शकतात? फ्लो होऊ शकतात किंवा फ्लो होत असतात. अँड दॅट आर कॉल्ड ॲज अन फ्लुइड्स. त्यांना काय म्हणायचं? फ्लुइड्स म्हणायचं. मग आता ह्या फ्लुइडचा कन्सेप्ट आपल्याला याच्यामध्ये डिस्कस करायचा आहे. बरेचसे छोटे छोटे पॉईंट्स आहेत. 11th तुम्ही काही कन्सेप्ट डिस्कस केला होता आणि 12th काही कन्सेप्ट डिस्कस केला आहे. आपल्याला ते दोनही पार्ट त्याच्यामध्ये कव्हर करायचे आहेत. पहा त्याच्यामध्ये एक फर्स्ट कन्सेप्ट होता 11th एकदम बेसिक सांगतो. आधी सुरुवातीला आपण बेसिक आयडिया घेतली होती. आर्किमेडीज प्रिन्सिपल असेल. आर्किमेडीज प्रिन्सिपल नंतर एक स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा कन्सेप्ट आहे. दॅट कन्सेप्ट ऑल्सो यूज इन अ स्टेशनरी वेव्ह, बट ॲक्च्युअली दिस अन कन्सेप्ट ऑफ द फ्लुइड. फ्लुइडचा कन्सेप्ट आहे स्पेसिफिक ग्रॅव्हिटी किंवा त्याला स्पेसिफिक डेन्सिटी म्हणत असतो आपण. तो एक पार्ट आहे. रिलेटिव्ह डेन्सिटीचा पार्ट आपण म्हणतोय. द नेक्स्ट वन त्याच्या पुढे गेला तर आर्किमेडीजचा प्रिन्सिपल आहे. आर्किमेडीज प्रिन्सिपल नंतर प्रेशरचा कन्सेप्ट आहे. प्रेशरमध्ये आपण पास्कल लॉ घेतलेला आहे, स्टोक्स लॉ घेतला आहे, न्यूटनचा फॉर्म्युला डिस्कस केलेला आहे. ओके, रेनॉल्ड्स नंबरचा पार्ट डिस्कस केलाय. त्याच्यामध्ये टर्ब्युलंट फ्लो, लॅमिनार फ्लोचा आपण स्टडी केलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटी जाऊन आपण बर्नौलीज प्रिन्सिपलचे ॲप्लिकेशन्समध्ये टोरिसेलीज लॉ असणार आहे. अँड देर आर अ नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स ऑफ ए बर्नौलीज प्रिन्सिपल. वी ऑलरेडी फोकस ऑन दॅट वन्स. सगळे पॉईंट आपल्याला कव्हर करायचे आहेत. कोणताही पॉईंट राहू नये म्हणून आपण त्याच्यावर थोडंसं व्यवस्थित फोकस करू, म्हणजे थोडेसे आयडिया क्लिअर होईल. आणि हे सगळ्या फ्लुइडच्या प्रॉपर्टीज झाल्यानंतर म्हणजे थोडक्यात एक तर बेसिक कन्सेप्ट आहे फ्लुइडचा, त्याच्यानंतर प्रेशरचा कन्सेप्ट आहे, प्रेशर नंतर आला बर्नौलीज प्रिन्सिपलचे कन्सेप्ट आहेत, म्हणजे फ्लो ऑफ ए फ्लुइडची केस आहे. विस्कॉसिटीचा पार्ट एक येतो त्याच्यामध्ये. आणि आणखीन एक प्रॉपर्टी येते, दिस इज अँड सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शनवर व्यवस्थित फोकस करावं लागेल कारण त्याला एक चॅप्टर आहे आपल्याला, त्याच्यावर थोडेसे क्वेश्चन्स असतात, म्हणून तो एक पार्ट आपल्याला त्याच्यामध्ये डिस्कस करायला घ्यायचा आहे. चलो एक एक पॉईंट कडून आपण पुढे निघून जाऊ. एक पहिला जो कन्सेप्ट येतो सगळ्यात महत्त्वाचा, पहिलं आर्किमेडीजचं प्रिन्सिपल. Scientist Archimedes principle already we studied in high school levels, and in and in 11th standards we take a base of this one. Actually this is not a part of syllabus, but we must know about this base. Then and then only we can find out a terminal velocity. We can study about that concept. त्यांचे कन्सेप्ट आपण त्याच्यामध्ये डिस्कस करू शकतो. मग आर्किमेडीजने काय सांगितलं होतं? आर्किमेडीजचा कन्सेप्ट काय होतं? सपोज इफ वी कन्सिडर दिस इज अँड वन वेसल, एक वेसल घेतली आणि इन दॅट वन इयर वी टेक ए लिक्विड. याच्यामध्ये सगळं भरून लिक्विड घेतलं आणि इफ वी ड्रॉप ए वन बॉक्स और वन बॉडी इन दॅट वन्स, एक बॉडी त्याच्यामध्ये जर आपण ड्रॉप केली, देन ऍट द सेम टाइम इक्वल व्हॉल्यूम ऑफ ए वॉटर गेट आउट फ्रॉम दिस वन्स. तेवढंच वॉटर काय होत असतं? बाहेर पडत असतं. तेवढंच वॉटर काय होत असतं? बाहेर पडत असतं. किंवा आर्किमेडीजने प्रिन्सिपल वेगळ्या स्टेटमेंटच्या फॉर्ममध्ये पण सांगितलं, म्हणजे जेवढं व्हॉल्यूम या बॉडीचं होतं तेवढंच व्हॉल्यूम बाहेर गेलं. which means that get moving in upward direction, which means that it exert a buoyant force on the body. बॉडीवर काय होत असतं? अपवर्ड फोर्स एक्झर्ट होत असतं, बायॉन्ड फोर्स एक्झर्ट करत असतं. आणि मग त्याच्यावर थोडंसं आपण फोकस करूया. द डिक्रीज इन अ वेट ऑफ ए बॉडी. बॉडीचं वेट किती डिक्रीज झालं? Decrease in a weight of a body is equal to the किंवा loss of a weight of a body is equal to the weight of a water get outside from these vessels. जेवढं वॉटर त्याच्या केसमध्ये बाहेर पडलं असणार आहे त्याचं वेटची कन्सेप्ट असणार आहे. त्याच्यावर थोडंसं आपण आता फोकस करू, म्हणजे लक्षात येऊन जाईल तुम्हाला. जेवढं याचं वेट डिक्रीज झालं तेवढा त्याने बायॉन्ड फोर्स एक्झर्ट झाला आणि तेवढं अमाऊंटचं वॉटर काय झालं? बाहेर मूव्ह झालेलं असणार आहे. कन्सेप्ट कसा सांगितला? या बॉडीचं वेट किती डिक्रीज झालं? वेट डब्ल्यू डिक्रीज झालं. डब्ल्यू इज इक्वल टू किती आहे? mg आहे. डब्ल्यू इज इक्वल टू किती असणार आहे? mg आहे. और इज इक्वल टू द, जेवढं डिक्रीज झालंय इज इक्वल टू द वेट ऑफ ए वॉटर गेट आउटसाइड फ्रॉम दिस वन्स. मग वॉटरचं वेट सांगायचं असेल तर वॉटरच्या केसमध्ये आपण सबस्टिट्यूट करून घेऊया. देन वी कॅन राईट दिस ॲज ए रो डॅश इंटू वी डॅश इंटू जी. वाय वी से दॅट दिस अँड रो डॅश? because this is an density of the liquid. ही लिक्विडची डेन्सिटी आहे. v dash व्हॉल्यूम ऑफ अ लिक्विड गेट मूव्हिंग आउटसाइड. जेवढं लिक्विड बाहेर पडलंय त्याचं व्हॉल्यूम असणार आहे, म्हणून त्याला नोटेशन टाकलं v dash आहे.
पण ऑलरेडी आपल्याला बेसिक कन्सेप्ट माहिती आहे, जेवढं व्हॉल्यूम आतमध्ये सबस्टिट्यूट केलंय तेवढंच व्हॉल्यूम बाहेर गेलं. याचा अर्थ दिस व्ही डॅश इज इक्वल टू द तुमचा फॉर्म्युला आहे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम, व्हॉल्यूम इज इक्वल टू मास अपॉन डेन्सिटी. म्हणजे जेवढं तुम्ही लिक्विडचं व्हॉल्यूम बाहेर पडलं असेल इथे, तेवढंच या बॉडीचं सुद्धा व्हॉल्यूम आहे. म्हणून तुम्ही ह्या केसमध्ये आपली जर याच्यामध्ये सबस्टिट्यूशन केलं तरी काही अडचण येणार नाही, कारण दोघांचंही व्हॉल्यूम कसं आहे, सेम आहे. म्हणून मी इथे रो डॅश तसंच व्ही डॅश ठेवलाय, किंवा मी इथे सबस्टिट्यूशन करतो पाहिजे, दिस mg इज इक्वल टू द रो डॅश इंटू व्ही इंटू जी. Why we write the V? Because the volume of a body is equal to volume of a liquid get moving outside. जेवढं लिक्विड बाहेर पडलं त्याचं व्हॉल्यूम आणि बॉडीचं व्हॉल्यूम सारखंच आहे. मी बॉडीचं व्हॉल्यूम सबस्टिट्यूट केलाय. नेक्स्ट वन, देन हिअर वी राईट दिस इज अन mg इज इक्वल टू द रो डॅश, आणि हा V चा कन्सेप्ट असणार आहे. V इज इक्वल टू किती येणार आहे, m अपॉन रो इंटू काय असणार आहे, G. म्हणजे त्या केसमध्ये mg ची केस येऊन जाणार आहे. आता इथे पहा, इथे पहा, लक्षात येईल तुम्हाला कन्सेप्ट काय सांगायचं आहे मला. जेवढं लिक्विड त्याच्यामध्ये बॉडीचं वेट जेवढं लॉस झालंय, जेवढं बॉडीचं वेट लॉस झालंय तेवढंच काय झालंय, त्यातून लिक्विड बाहेर पडलेलं असणार आहे. ओके, मग या कन्सेप्टमध्ये सबस्टिट्यूट करताना ॲपरंट वेट किती आलं, ॲपरंट वेट ॲपियर किती झालं. ऍक्च्युली जी ट्रू व्हॅल्यू होती ती ट्रू व्हॅल्यू मधनं आपल्याला काय करायचंय, वेट ऑफ ए लिक्विड मायनस करून टाकायचंय. म्हणजेच मायनस वेट ऑफ ए लिक्विड फ्रॉम दिस वन्स, त्याच्यामधलं वेट आपण मायनस करून टाकू. का बरं असं का झालं, ऍक्च्युअल व्हॅल्यू ट्रू व्हॅल्यू किती आहे वेटची. म्हणजे एअरमध्ये एखादं वेट घेतलंय, समजा माझ्याकडे ही बॉडी आहे आणि या बॉडीचं वेट आपण एअरमध्ये मेजर केलं तर ते किती असतं, जेवढं ते वेट त्या वॉटरमध्ये अपियर झालं आणि जेवढं लॉस झालं. समजा या बॉडीचं वेट एअरमध्ये असेल 5 kg, पण ज्यावेळेस मी वॉटरमध्ये टाकलं त्यावेळेस किती राहिलं, ते 3 kg अपियर झालं. मला अपियर किती झालं, 3 kg. मग 2 kg केले, कुणी लॉस केलं, तेवढंच काय झालं, इथे लिक्विड काय झालं, बाहेर पडलंय. म्हणजे हे 2 kgचं लिक्विड बाहेर पडलं. मग मला सांगा, हे अपियर झालेलं वेट आहे, हे ऍक्च्युअल ट्रू व्हॅल्यूचं वेट आहे, ट्रू वेट आहे. आणि एवढं वेट या लिक्विडने काय केलं, तेवढं लिक्विड काय झालं, त्याच्यातून बाहेर पडलंय. म्हणून ते लिक्विडचं वेट असणार आहे. मग मला ज्यावेळेस अपियर वेट काढायचं असेल त्यावेळेस हे 2 इकडे जाऊन मायनस होतील ना, 5 - 2 3 होईल ना. म्हणजे ट्रू व्हॅल्यू मधून लिक्विडचं वेट काय करून टाकणार, मी मायनस करणार आहे. समजतं काय बोलतोय मी, म्हणजेच ट्रू व्हॅल्यू मधनं ते लिक्विडचं वेट काय करून टाकलं, आपण मायनस केलं. अँड वी राईट द फॉर्म्युला फॉर दॅट वन. त्यांच्यासाठी आपण फॉर्म्युला लिहून घेऊ. दिस ॲपरंट वेट इज इक्वल टू द वेट ऑफ द बॉडी, बॉडीचं वेट मायनस वेट ऑफ ए लिक्विड गेट मुव्हिंग आउटसाइड फ्रॉम दिस वन्स. त्याच्यातून लिक्विड किती बाहेर पडलंय त्याचं वेट असणार आहे. किती लिक्विड बाहेर पडत होतं आपलं, देन दिस इज इक्वल टू द काय फॉर्म्युला आलाय तुमचा, रो डॅश इंटू m divided by rho into g, or we can say that m into g taken as a common from this one, mg, आणि इथे पण mg असणार आहे, कॉमन घेतला, into 1 minus rho dash divided by काय, rho, and this is an apparent weight of the body. हे बॉडीचं काय झालं, apparent weight झालं. Means by using that formula we can find out a apparent weight if we know the density of the both the material. What is the rho? Rho is the density of this substance. या substance ची density असणार आहे rho. And what is the rho dash? Rho dash is the density of this liquid. काही बुक मध्ये नोटेशन थोडेसे बदल पण करतात, सिग्मा नोटेशन पण असू शकतं, सिग्मा डिवाइडेड बाय रो असं सुद्धा नोटेशन त्याच्यामध्ये यूज करतात. पण त्याच्यावरनं तुम्हाला थोडीशी आयडिया क्लिअर असावी. कोणत्याही बॉडीचं ॲपरंट वेट काढायचं असेल देन दॅट ॲपरंट वेट कॅन बी फाइंड आउट बाय युजिंग दॅट फॉर्म्युला mg इंटू ब्रॅकेट 1 मायनस रो डॅश डिवाइडेड बाय काय असणार आहे, रो असणार आहे. ओके, हे कन्सेप्ट लक्षात ठेवा सगळ्या. फक्त काय माहित असावं, फक्त त्या बॉडीचं वेट आणि त्याच्यानंतर त्या दोघांची डेन्सिटी. मग आता ते वेट किती अपियर होणार आहे लिक्विडमध्ये, वॉटरमध्ये, तर आपल्याला कॅल्क्युलेट करता येते. म्हणजे समजा माझ्या बॉडीचं वेट असेल, ते वेट आत्ता एअरमध्ये मेजर केलं आणि हेच जर मी पाण्यामध्ये गेलो, वॉटरमध्ये गेलो, तर माझ्या बॉडीचं वेट किती हे मला कॅल्क्युलेट करायचं. कसं कॅल्क्युलेट करणार, आत्ताचं वेट सबस्टिट्यूट करणार, mg, मास असेल त्याला g ने मल्टिप्लाय करणार, दोघांची डेन्सिटी, माझ्या बॉडीची डेन्सिटी, वॉटरची डेन्सिटी, माझ्या बॉडीची डेन्सिटी सबस्टिट्यूट करणार, त्याच्यावरनं मला वॉटर मधलं वेट मिळणार आहे. कन्सेप्ट लक्षात घ्या.
इम्पॉर्टंट पार्ट आहे, बेसिक पार्ट आहे, कंटिन्युअस तुम्हाला लागणार आहे तो पार्ट. ॲपरंट वेट ऑफ ए बॉडी इज इक्वल टू mg इंटू 1 मायनस रो डॅश डिवायडेड बाय काय असणार आहे, रो असणार आहे. दिस इज अन फॉर्म्युला टू फाइंड आउट ए ॲपरंट वेट इन एनी लिक्विड. तू म्हणलं ऑइलमध्ये किती वेट असणार आहे ते कॅल्क्युलेट करायचं आहे, ऑइलची डेन्सिटी टाका. रो डॅश कशाची, ऑइलची डेन्सिटी टाका. तुम्हाला वाटलं दुसऱ्या लिक्विडमध्ये फाइंड आउट करायचं, त्या लिक्विडची डेन्सिटी टाका, बॉडीची डेन्सिटी टाका, तुम्हाला ॲपरंट वेट मिळून जाणार आहे. ओके, लक्षात ठेवा हा फॉर्म्युला महत्त्वाचा असणार आहे. याच्यानंतर थोडंसं पुढे जर गेला तर आणखीन एक छोटासा पॉईंट मला डिस्कस करायचा. असे छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते आपल्याला महत्त्वाचे आहेत. हे आर्किमेडीज प्रिन्सिपलवरनं आलेला पार्ट असणार आहे. आणखीन जर पुढे गेला तर आपला एक स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा कन्सेप्ट आहे. ॲक्च्युली दॅट कन्सेप्ट ऑल्सो यूज इन अ स्टेशनरी वेव्ह चॅप्टर. स्टेशनरी वेव्ह मध्ये सुद्धा त्याच्यावर न्यूमरिकल्स आहे. आपला स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा छोटासा पॉईंट आपण 12च्या बुकमध्ये तुम्हाला सापडेल. पण ते स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा कन्सेप्ट काय याच्यावरनच आपल्याला डिस्कस करता येतं. व्हॉट इज अन स्पेसिफिक ग्रॅव्हिटी? स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मीन्स ओनली कंपॅरिझन ऑफ ए डेन्सिटी ऑफ ए टू बॉडीज. म्हणजे काय, जर मला या बॉडी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कॅल्क्युलेट करायची असेल देन द वेट डेन्सिटी ऑफ ए बॉडी इन एअर किंवा डेन्सिटी ऑफ दिस बॉडी डिवायडेड बाय डेन्सिटी ऑफ ए वॉटर. वॉटरच्या डेन्सिटीशी काय केलं तुम्ही, कम्पेअर केलं. ओके, म्हणजेच तुम्ही काय करताय, दोघांच्या डेन्सिटीचं कंपॅरिझन करताय. याच्याच जाग्यावर जर तुम्हाला डेन्सिटी माहित नसेल तर तुम्ही मासचं कंपॅरिझन करा, कारण रेशो आहे, रेशो येतो. व्हॉल्यूम तर जेवढं व्हॉल्यूम आतमध्ये लिक्विडमध्ये जातं तेवढंच व्हॉल्यूम बाहेर जातं, म्हणजे व्हॉल्यूम तर कॅन्सल होईल. डेन्सिटीवरून मास अपॉन व्हॉल्यूम, म्हणजे राहिला प्रश्न काय, मासचा कन्सेप्ट. मग जर मला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काढायचं असेल मी असा सुद्धा फॉर्म्युला वापरू शकतो, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी और रिलेटिव्ह डेन्सिटी. याला दुसरा आणखीन एक वर्ड आहे, रिलेटिव्ह डेन्सिटी पण म्हणता येते. एक तर काय, डेन्सिटी ऑफ ए बॉडी डिवायडेड बाय डेन्सिटी ऑफ ए वॉटर, किंवा यालाच आणखीन एक कन्सेप्ट वापरू शकताय, मास ऑफ ए बॉडी, मास ऑफ ए बॉडी इन एअर डिवायडेड बाय मास ऑफ दिस वॉटर गेट्स मूव आउटसाइड फ्रॉम दिस वन्स. म्हणजे त्याच्यामध्ये मास असणार आहे, त्या मासशी काय करायचं आहे, वॉटरशी कम्पेअर करायचं आहे. ऑफ ए इक्वल, आणखीन एक सगळ्यात महत्वाचं आहे, ऑफ ए इक्वल व्हॉल्यूम. कारण तुम्ही व्हॉल्यूम कॅन्सल करताय, मग व्हॉल्यूम जर कॅन्सल करत असाल तर तुम्हाला ह्या बॉडीचं मास आणि वॉटरचं मास, पण त्यांचं व्हॉल्यूम कॅन्सल करायचं असेल तर व्हॉल्यूम दोघांचं सारखं असलं पाहिजे ना. म्हणून त्याच्या केसमध्ये वर्ड वापरताना असं म्हणा, ऑफ ए इक्वल व्हॉल्यूम. मग दोघांचं कंपॅरिझन करा आणि बाय युझिंग दॅट वन वी कॅन फाइंड आउट ए स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येऊ शकतो, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी आपली मिळू शकते. आणखीन एक फॉर्म्युला वापरलाय, तो 12च्या बुकमध्ये यूज केलेला आहे, तो पण फॉर्म्युला घेऊन टाका. काय म्हणताय तुम्ही, त्या फॉर्म्युल्यामधून जा. हे तर बेसिक कन्सेप्ट झाले. त्या फॉर्म्युल्यावरून गेला तर मासवरून वेटकडे जाता येतं. वेट ऑफ ए बॉडी, वेट ऑफ ए बॉडी इन एअर, एअरमध्ये बॉडीचं वेट डिवायडेड बाय loss of weight of a body in water or liquid. झालं. म्हणजे त्या बॉडीचं एअर मधलं वेट आणि डिवायडेड बाय हाऊ मच लॉस ऑफ अ वेट ऑफ अ बॉडी इन अ वॉटर, किती वेट लॉस झालं, या दोघांचा रेशो घेतला तरी तुम्हाला स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मिळत असते. म्हणजे हा पण कन्सेप्ट लक्षात घ्या. त्याच्यावरचे सुद्धा काही न्यूमरिकल्स असतात. ते फाइंड आउट ए स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असं जर आलं तर तुम्हाला ज्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, मास दिला असेल तर मासची केस घ्या, डेन्सिटी दिली असेल तर डेन्सिटीची केस घ्या, आणि वेट असेल तर वेटची केस घेतली तरी चालू शकते. हा एक कन्सेप्ट आपण घेऊ शकतो. सपोज एखाद्या बॉडीचं वेट एअर मधलं डब्ल्यू आहे, एअर मधलं वेट किती आहे, डब्ल्यू आहे, किंवा त्याला डब्ल्यू ए म्हणतो. ओके, आणि वॉटरमध्ये त्या बॉडीचं वेट डब्ल्यू वेट इन ए वॉटर म्हणतो. मग हाऊ मच वेट गेट लॉस, किती वेट लॉस झालं असेल तर किती वेट लॉस होणार आहे, वेट एअर मध्ये डब्ल्यू ए, आणि वॉटर मधलं वेट किती आहे, डब्ल्यू डब्ल्यू म्हणू, वेट इन ए वॉटर म्हटलंय मी त्याला. मग वेट किती लॉस झालं हे कसं काढणार. समजा बॉडीचं वेट एअर मध्ये घेतलं होतं 5 kg आणि वॉटर मध्ये होतं 3 kg. मला सांगा लॉस किती झाला, हाऊ मच वेट ऑफ द बॉडी गेट लॉस, किती लॉस झालं वेट, तर 5 - 3 2 kg लॉस झालं ना. म्हणजे दोघांचं काय केलं तुम्ही, सबट्रॅक्शन केलं. म्हणजे दिस फॉर्म्युला कॅन बी रिटन ॲज वेट ऑफ ए बॉडी इन एअर डिवायडेड बाय लॉस. लॉस म्हणजेच काय, डब्ल्यू वेट इन एअर मायनस वेट इन ए वॉटर. झालं. एवढे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे, त्याच्यावरनं स्पेसिफिक ग्रॅव्हिटी मिळत असते. हे पण कन्सेप्ट तुम्हाला तिथे वापरता आले पाहिजे. ओके, स्पेसिफिक ग्रॅव्हिटीचा पार्ट येतो. त्याच्यात थोडंसं पुढे गेला तर प्रेशरचा पार्ट. मग प्रेशरमध्ये पण आपण 11च्या बुकमध्ये पाहिलं तुम्ही तर याच्यातले काही पॉईंट सापडतील आणि काही थोडेसे एक्स्ट्राचे आहेत.
लक्षात घ्या 11th तुम्ही प्रेशरचा पार्ट घेतलेला आहे. व्हॉट इज मीन बाय प्रेशर? ऍक्च्युअली बेसिक डेफिनेशन ऑफ द प्रेशर इज अँड लगेच तुम्ही म्हणणार प्रेशर मीन्स फोर्स अपॉन एरिया. हा बरोबर आहे, पण कोणता फोर्स येतो? दिस इज अन परपेंडिक्युलर फोर्स टू दॅट सरफेस. सरफेसला तो फोर्स कसा घेताय तुम्ही? परपेंडिक्युलर घेताय. और इन अ सिंपल लँग्वेज वी कॅन से दॅट थ्रस्ट पर युनिट एरिया. थ्रस्ट मीन्स परपेंडिक्युलर फोर्स. म्हणजे सपोज जर माझ्याकडे ही वेसल आहे, याच्यामध्ये जर मी लिक्विड घेतलंय, देन दिस लिक्विड एक्झर्ट ए परपेंडिक्युलर फोर्स टू दॅट सरफेस एरिया. याला परपेंडिक्युलर फोर्स एक्झर्ट करताय. आणि परपेंडिक्युलर फोर्स एक्झर्ट करत असेल तो इथे थ्रस्ट म्हणायचा. फोर्स अपॉन एरिया. किती एरियावर एक्झर्ट झालाय? तो एरिया. दिस इज कॉल्ड ॲज अन प्रेशर. याला काय म्हणायचं? प्रेशर म्हणायचं. काही न्यूमरिकल्स आहेत, थोडेसे न्यूमरिकल ऍडव्हान्स केले जातात. ऍडव्हान्स कसे करता येते? सपोज इफ वी से दॅट दिस इज अन वेसल. एक वेसल आपण घेतली असेल अँड हियर वी टेक ए लिक्विड लाईक दिस वन्स. आपण हे लिक्विड घेऊन टाकलंय. मग मला सांगा या लिक्विडने याच्यावर काय केलेलं असणार आहे? फोर्स एक्झर्ट केलाय. फोर्स एक्झर्ट केला असेल तर हा फोर्स असा घेऊन चालणार नाही, तर आपल्याला कसा घ्यावा लागतो? फोर्स परपेंडिक्युलर वाला. कसा घेणार? तर हा फोर्स तर एफ एक्झर्ट केला असेल तर यांच्यामधला अँगल थिटा असेल. मग मला सांगा थिटाच्या शेजारचा कंपोनंट कोण? एफ कॉस थिटा. मग मला इथे एफ म्हणून चालणार नाही, तर मला काय घ्यावं लागेल? एफ कॉस थिटा घ्यावं लागेल, जर थिटा माहित असेल तर. म्हणजेच आपला फॉर्म्युला मग अशा वेळेस काय होऊन जातो? दिस फॉर्म्युला कॅन बी रिटन ॲज एफ कॉस थिटा डिवायडेड बाय ए. कधी? लक्षात ठेवायचं, नेहमी प्रेशर कॅल्क्युलेट करताना फोर्स कसा असला पाहिजे? परपेंडिक्युलर टू द सरफेस. सरफेसला परपेंडिक्युलर पाहिजे. त्याला थ्रस्ट म्हणतात. ऍक्च्युअल बेसिक डेफिनेशन ती आहे. नाहीतर आपण बऱ्याच वेळा फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन एरिया असं म्हणत असतो. बट ऍक्च्युअली कन्सेप्ट काय सांगतो? परपेंडिक्युलर फोर्स पाहिजे. देन अँड देन ओनली वी कॅन फाइंड आउट दिस कन्सेप्ट. नसेल तर त्याचा कंपोनंट घ्या. दोघांच्या मधला अँगल थिटा असेल तर थिटा शेजारचा कंपोनंट कोण असतो? कॉसच्या फॉर्म मध्ये. मग एफचा कंपोनंट एफ कॉस थिटा. म्हणून आपण तिथे एफ कॉस थिटा अपॉन ए एरिया असं म्हटलं तरी चालू शकतं. ओके, हा कन्सेप्ट लक्षात घ्या सगळ्यांनी. हे झालं प्रेशरचे. सरळ सरळ साधं आहे. युनिट आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. पास्कलने स्टडी केला म्हणून सायंटिस्ट पास्कलचं नाव सुद्धा देऊन टाकता येते. पास्कल पण म्हणता येते. किंवा सीजीएस मध्ये पाहिजे असेल तर डाइन पर सेंटीमीटर स्क्वेअर हे सुद्धा त्याचं युनिट असणार आहे. त्याचे डायमेन्शन आपल्याला घ्यायचे असतील तर डायमेन्शन काय येतील सांगा मला? इट्स डायमेन्शन, फोर्सचे डायमेन्शन L1 M1 T-2 आणि डिवायडेड बाय L2 म्हणजेच L-1 M1 T-2 हे कशाचे डायमेन्शन झालेत? दीज आर द डायमेन्शन्स ऑफ द प्रेशर. हे प्रेशरचे डायमेन्शन झाले आहेत. मला सांगा स्ट्रेसचे डायमेन्शन काय होते? लास्ट लेक्चरला आपण डिस्कस केलं होतं. स्ट्रेस मीन्स फोर्स अपॉन एरिया. इथे पण फोर्स अपॉन एरिया. दोघांचे डायमेन्शन सारखे आहेत, पण दोन्ही क्वांटिटी सेम आहेत का? नाही. तिथे तुमचा फोर्स टँजेन्शियल होता, तिथे तुमचा फोर्स परपेंडिक्युलर होता, तिथे तुमचा फोर्स अलॉंग द लेंथ होता. लॉन्जिट्युडनल स्ट्रेसमध्ये अलॉंग द लेंथ, व्हॉल्यूम स्ट्रेसमध्ये परपेंडिक्युलर टू द सरफेस आणि शेअरिंग स्ट्रेसमध्ये टँजंट टू द सरफेस. मला सांगा प्रत्येक वेळेस परपेंडिक्युलर फोर्स होता का? नाही. मग इथे कोणता फोर्स आहे? परपेंडिक्युलर. मग दोन्ही क्वांटिटी सेम आहेत का? नाही. म्हणून लक्षात ठेवा प्रेशर आणि स्ट्रेस या दोन्ही क्वांटिटी सगळ्या केसमध्ये सेम नाही. हा, व्हॉल्यूम स्ट्रेसमध्ये परपेंडिक्युलर, इथे पण परपेंडिक्युलर, तिथे सिमिलरिटी आहे. पण दोघांचे फॉर्म्युले दिसायला सारखे आहेत. म्हणून त्यांचे युनिट सुद्धा आणि डायमेन्शन सुद्धा कसे असणार आहे? सेम असणार आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणून तर आपण फक्त व्हॉल्यूम स्ट्रेसला चेंज इन प्रेशर म्हटलं होतं. सगळ्याला म्हटलं का प्रेशर? नाही म्हटलंय. का? कारण सगळ्या केसमध्ये परपेंडिक्युलर फोर्स नाही आहे. ओके, हे एक लक्षात घ्या. नेक्स्ट वन्स प्रेशर झाल्यानंतर अजून बेसिक पार्ट तुम्हाला आठवत आहे? गेज प्रेशरचा कन्सेप्ट आपण एक डिस्कस केला होता. चलो थोडक्यात एक इन्फॉर्मेशन देऊन टाकतो. थोडंसं रिव्हिजन झाली पाहिजे तुमची. रिव्हिजनच्या केसमध्ये पहा, इथे एक वेसल घेतली आहे. हियर वी टेक ए वन वेसल आणि इन दॅट वन हियर वी टेक ए लिक्विड. याच्यामध्ये लिक्विड घेऊन टाकलं आपण. ओके, हियर वी टेक ए लिक्विड अँड देन द प्रेशर एक्झर्टेड बाय दिस लिक्विड ॲट द बॉटम. ते कॅल्क्युलेट केलेलं आहे आपण. आठवत आहे 11च्या बुकमध्ये फॉर्म्युला डेरायव्हेशन केलं होतं 1-2-3 स्टेपमध्ये. लगेच किती प्रेशर एक्झर्ट करतो? प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. फोर्स किती असतो? M इंटू G डिवायडेड बाय एरिया. M म्हणजेच काय असणार आहे? मास ऑफ द लिक्विड. लिक्विडचं मास आहे. मग मास असेल तर रो इंटू V इंटू G डिवायडेड बाय एरिया. ओके, व्हॉट इज द रो? डेन्सिटी ऑफ द लिक्विड. कारण लिक्विडचं मास, लिक्विडची डेन्सिटी. व्हॉट इज द V? व्हॉल्यूम ऑफ द लिक्विड. आणि व्हॉल्यूम म्हणजे काय असणार आहे? इट्स क्रॉस सेक्शन एरिया इंटू हाईट. म्हणून हा केसमध्ये असंही लिहू शकता तुम्ही, रो व्हीच्या जागेवर काय? क्रॉस सेक्शन एरिया इंटू हाईट इंटू G डिवायडेड बाय ए. काय झाला? कॅन्सल झाला. देन हाऊ मच प्रेशर एक्झर्ट? H रो G. एवढा प्रेशर कुणी एक्झर्ट केला? लिक्विडने. पण तुम्हाला माहित आहे
ऍक्च्युअल प्रेशर तेवढा नाहीये, ऍक्च्युअल प्रेशर वेगळा आहे. हा प्रेशर या लिक्विडने एक्झर्ट केलाय. ऍक्च्युअल प्रेशर घेतला तर इथं वरून या लिक्विडवर ऍटमॉस्फेरिक प्रेशर एक्झर्ट झाला. व्हॉट इज अन ऍटमॉस्फेरिक प्रेशर? प्रेशर एक्झर्ट बाय द ऍटमॉस्फिअर. ऍटमॉस्फिअरने जे प्रेशर एक्झर्ट केला त्याला ऍटमॉस्फेरिक प्रेशर म्हणणार आहे. मग हे ऍटमॉस्फेरिक प्रेशर P आहे आणि हे लिक्विडने एक्झर्ट केलेलं HROG. देअरफॉर ऍक्च्युअल प्रेशर P इज अन इक्वल टू द ऍटमॉस्फेरिक प्रेशर प्लस HROG. म्हणून लक्षात ठेवा, actual pressure is equal to the atmospheric pressure plus HROG. What is HROG? Gauge pressure. याला काय म्हणायचं आहे? गेज प्रेशर म्हणायचं. काय म्हणायचं? गेज प्रेशर म्हणायचं. Therefore, we can say that actual pressure minus atmospheric pressure is equal to gauge pressure. P minus PA is equal to gauge pressure. HROG means that pressure exerted by this material or liquid. त्या लिक्विडने, त्या गॅसने, फ्लुइडने एक्झर्ट केलेलं प्रेशर ते काय झालं? तुमचं गेज प्रेशर झालं. हे कन्सेप्ट वापरले तरी चालतील, लक्षात येऊन जाणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, HROG इज अन गेज प्रेशर. जर सपोज जर तुम्हाला विचारलं गेज प्रेशर किती एक्झर्ट झालं असेल तर HROG. गेज प्रेशर म्हणजे काय? ऍक्च्युअल प्रेशर मायनस ऍटमॉस्फेरिक प्रेशर. हे इकडे मायनस झालं ना, ओके. म्हणून हा कन्सेप्ट वापरला तरी चालू शकतो. म्हणजे हा एक पार्ट तुमचा त्याच्यामध्ये कव्हर होऊन जाणार आहे. त्याच्यात थोडंसं पुढे गेला तर आणखीन एक पार्ट तुम्ही डिस्कस केला होता, बॅरोमीटर अँड मॅनोमीटर. आठवत आहे? व्हॉट इज अन बॅरोमीटर? बॅरोमीटर कशाला म्हणायचं रे? Barometer is an instrument used to measure the atmospheric pressure. Atmospheric pressure measure करण्यासाठी वापरलेलं इन्स्ट्रुमेंट याला म्हणतात बॅरोमीटर. ओके. What is an barometer? Used to measure the atmospheric pressure. Atmospheric pressure measure करण्यासाठी वापरलेलं इन्स्ट्रुमेंट्स. काही नाही, साधं सिंपल व्हेसल असते, मर्क्युरी असणार याच्यामध्ये. एक आपण काय टाकलंय इथे, ट्यूब इन्सर्ट केली आहे इन्व्हर्टेडने. याच्या आतमध्ये इथे मर्क्युरी असेल, इथे बाहेर व्हॅक्यूम आहे आतमध्ये इथे. आणि आता झालं काय माहितीये, वरून ऍटमॉस्फेरिक प्रेशर एक्झर्ट झालं. ऍटमॉस्फेरिक प्रेशर एक्झर्ट झालं त्याच्यामुळे हा मर्क्युरी जास्त प्रेशर करून इथे व्हॅक्यूम असल्यामुळे कमी प्रेशरकडे ट्रान्सफर झाला. तो किती हाईट पर्यंत ट्रान्सफर झालाय? बाय युझिंग दॅट वन वी कॅन फाइंड आउट ऍटमॉस्फेरिक प्रेशर. त्याने ऍटमॉस्फेरिक प्रेशर काढता येईल. कसं? मला सांगा, हा लिक्विडचा कॉलम आहे, हा इथपर्यंत राईज अप झाला, जास्त वर का नाही झाला? कारण बाहेरचं प्रेशर आणि इथलं प्रेशर दोन्हीच्या ठिकाणचं प्रेशर काय झालं? बॅलन्स झालं. मग ऍटमॉस्फिअरने एक्झर्ट केलेलं प्रेशर आणि आतमध्ये ट्यूबमध्ये एक्झर्ट केलेलं या लिक्विडने प्रेशर सारखंच ना. मग या ट्यूबच्या आतमध्ये जे प्रेशर एक्झर्ट केलं त्याचा फॉर्म्युला HROG आत्ताच घेतला ना आपण. गेज प्रेशर, लिक्विडने एक्झर्ट केलेलं प्रेशर. जेवढं ऍटमॉस्फिअरने एक्झर्ट केलं तेवढंच लिक्विडने एक्झर्ट केलं. म्हणून तर ही बॅलन्स केस आली आहे. मग ते किती प्रेशर आहे? HROG. फक्त H ची व्हॅल्यू टाका. आणि तुम्हाला माहित आहे ॲट ए सी लेवल ऍटमॉस्फेरिक प्रेशर इज अ 76 सेंटीमीटर ऑफ Hg. म्हणजे ही राईज अप झालेली हाईट ही किती असते? 76 सेंटीमीटर ऑफ Hg. Hg म्हणजे मर्क्युरी. तुम्ही जर मर्क्युरी वापरलात तर, हे जर तुम्ही वॉटर वापरलं तर नाही येणार आहे. ओके. इट डिपेंड्स ऑन इट्स डेन्सिटी. कशावर डिपेंड आहे? त्याच्या डेन्सिटीवर डिपेंड्स आहे. ओके. म्हणून ते कन्सेप्ट लक्षात ठेवा. हे 76 सेंटीमीटर ऑफ Hg ही तुमची हाईट आहे. डेन्सिटी सबस्टिट्यूट करा मर्क्युरीची 13,600. जी ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा 10 म्हणजे 9.8 आणि त्याच्यावरनं तुमचं ऍटमॉस्फेरिक प्रेशर 10⁵ च्या फॉर्म मध्ये येत असं 1.01 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर. हे कॅल्क्युलेट करण्यासाठी वापरलेला मेथड आहे बॅरोमीटरचा कन्सेप्ट. हे झालं ऍटमॉस्फिअर फ्री आहे म्हणून त्याने एक्झर्ट केलेलं प्रेशर हे बॅरोमीटरने काढलं. पण जर समजा माझ्याकडे एक सिलेंडर आहे आणि त्या सिलेंडरच्या आतमध्ये किती प्रेशर आहे हे जर मला कॅल्क्युलेट करायचं असेल तर मग रे हे वापरता येईल का? नाही. मग अशा वेळेस मी वापरतो मॅनोमीटर. काय वापरतो? मॅनोमीटर. म्हणजे मॅनोमीटर कशासाठी वापरायचं आहे? टू मेजर द एनक्लोज प्रेशर. म्हणजे एखाद्या सिलेंडरमध्ये प्रेशर एनक्लोज आहे, पाईपमध्ये प्रेशर एनक्लोज आहे आणि तो प्रेशर मला काउंट करायचा आहे, मेजर करायचा आहे. फॉर दॅट पर्पज वी यूज आहे मॅनोमीटर. त्यासाठी काय वापरायचं? मॅनोमीटर वापरायचं. मग मॅनोमीटर काय असणार आहे? देन दिस ट्यूब इज लाईक दिस वन्स. इथे काय करतो आपण? सिलेंडर, माझ्याकडे जो सिलेंडर आहे त्याचं प्रेशर, इथे लिक्विड असणार आहे. आधी क्लोज करण्याच्या अगोदर दोन्ही केसमध्ये लिक्विड सेम असेल ना, दोन्ही शेपमध्ये, या लिंबमध्ये आणि या आर्ममध्ये आणि या आर्ममध्ये लिक्विड सेम असेल. पण ज्यावेळेस मी क्लोज केलं त्यावेळेस काय झालं? इकडनं प्रेशर एक्झर्ट झाला कारण सिलेंडरच्या आतमध्ये गॅस असेल, काय असेल, फ्लुइड असणार आहे. त्याने प्रेशर एक्झर्ट केला, लिक्विडची लेवल डाऊन झाली आणि इकडे लिक्विड लेवल वाढली.
मग मला सांगा यांच्यामध्ये डिफरन्स तयार झाला का नाही? मग इकडचं प्रेशर आहे, मग मला सांगा या केसमध्ये इथे आणि इथे प्रेशर सेम आला असेल म्हणूनच हे इक्विलिब्रियमला आलं असेल ना दोन्हींच्या केसमध्ये. मग जेवढं प्रेशर इकडनं एक्झर्ट झालंय वरून या फ्लुइडने एक्झर्ट केलं तेवढंच प्रेशर इकडनं आतून एक्झर्ट केलंय ना. म्हणून या फ्लुइड कॉलमने किती प्रेशर एक्झर्ट केलं? h-ρ-g. फ्लुइड कॉलम किती प्रेशर एक्झर्ट करत असतो? h-ρ-g. आणि त्या फॉर्म्युलावरून तुम्हाला या सिलेंडरचं प्रेशर कॅल्क्युलेट करता येतं. इथे असेल तुमचं ॲटमॉस्फेरिक प्रेशर, इथे असणार आहे तुमचं ॲक्च्युअल प्रेशर, दिस प्रेशर एक्झर्टेड बाय दिस फ्लुइड, त्या फ्लुइडने एक्झर्ट केलेलं प्रेशर. मग या केसमध्ये आपण ही प्रेशरची डायरेक्शन चेक करा आणि या दोघांची डायरेक्शन चेक करा. देन दिस प्रेशर P याने एक्झर्ट केलेलं, वरून एक्झर्ट झालेलं प्रेशर PA प्लस या फ्लुइडने एक्झर्ट केलेलं. ॲटमॉस्फेरिक पण आहे, ओपन आहे ना, ओपन आलं म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर आलं आणि h-ρ-g. म्हणून त्यावरून तुमचा फॉर्म्युला तयार होतो P minus PA is equal to h-ρ-g. By using that formula we can find out this pressure exerted by this fluid contains in a cylinder. त्या सिलेंडर मध्ये जे काही तुमचं फ्लुइड असेल त्याने एक्झर्ट केलेलं प्रेशर आपल्याला या फॉर्म्युलाने कॅल्क्युलेट करता येत असतं. हा तुमचा कन्सेप्ट लक्षात घ्या सगळ्यांनी. क्लिअर होतंय नक्की सगळ्यांना? ओके, हा पार्ट झाला. त्याच्यापेक्षा थोडंसं पुढे जा. बॅरोमीटर झालं, मॅनोमीटर झालं, आता पास्कल लॉची केस आहे. पास्कल लॉ आठवतोय तुम्हाला? पास्कल लॉ एकदम सिंपल कन्सेप्ट आणि युजफुल कन्सेप्ट आहे. ओके, पहा इथे एकदा सगळ्यांनी. पास्कल लॉचा पार्ट होता आपला. काय सांगितलंय पास्कल लॉ मध्ये? इफ वी टेक ए एनक्लोज फ्लुइड, एनक्लोज फ्लुइड घेतलं आपण, एकदम एनक्लोज, आतमध्ये असं फ्लुइड आहे, काय असेल, लिक्विड असू द्या, गॅसेस असू द्या, एनक्लोज फ्लुइड आहे. आणि जर मी एक साइडला इथे पिस्टन यूज केला आणि इथे मी प्रेशर एक्झर्ट केलं, देन दिस प्रेशर पास अनडिमिनिश टू एव्हरी पोर्शन ऑफ दिस एनक्लोज फ्लुइड. त्या एनक्लोज फ्लुइडच्या प्रत्येक पोर्शनला सारखंच प्रेशर पास होत असतो. हे कशामध्ये सांगितलं? पास्कल लॉ मध्ये सांगितलं. नीट ऐका. द प्रेशर एक्झर्ट इन अ एनक्लोज फ्लुइड पास अनडिमिनिश टू द एव्हरी पोर्शन ऑफ दिस फ्लुइड. त्या फ्लुइडच्या आतमध्ये इथे तेवढाच प्रेशर, इथे तेवढाच, इथे तेवढाच, इथे तेवढाच, इथे तेवढाच, जवळ पण तेवढाच, बाजूला तेवढाच, सगळं प्रेशर सारखा. दॅट स्टडीड बाय द सायंटिस्ट पास्कल. आणि हेच पास्कल लॉ आपल्याला आता जनरल लाईफ मध्ये कितीतरी ठिकाणी वापरलेला दिसतोय. जे काही हायड्रॉलिक लिफ्ट आहेत, ज्या काही हायड्रॉलिक लिफ्ट आहेत, जे काही हायड्रॉलिक ब्रेक आहेत, या सगळ्या केसमध्ये तुम्हाला पास्कल लॉ. साधं एक्झाम्पल घेतलं, JCB, सगळं ऑपरेट होतो पास्कल लॉ, सगळं ऑपरेट होतो पास्कल लॉने. जे काही तुमचे हायड्रॉलिक लिफ्ट झालेत हे सगळे ऑपरेट होत असतात पास्कल लॉने. जे तुमच्या गाडीचे ब्रेक असणार आहेत हे सगळे ऑपरेट होतात पास्कल लॉने. जे एअर ब्रेक आहेत सगळे हे ऑपरेट होतात पास्कल लॉने. ज्या ज्या मोठ्या व्हेकल लिफ्ट केल्या जातात, जे जे मोठे ऑब्जेक्ट असतात ते लिफ्ट केले जातात, त्याला हायड्रॉलिक लिफ्ट वापरता येते. किंवा काही केसमध्ये शीट असतात ते तुम्हाला प्रेस करावे लागतात, मेटल शीट असणार आहेत. काही केसमध्ये सीड ऑइल असतात त्या तुम्हाला क्रश करावे लागतात. काही वेळेस कॉटनचे बंडल तुम्हाला तयार करावे लागतात. अशा सगळ्या केसमध्ये तुम्हाला पास्कल लॉ वापरता येतात. आणि या पास्कल लॉचा कन्सेप्ट एकदम साध्या एक्झाम्पल्स वरून सांगितलाय. त्याच्यावरनं थोडी सांगतो कारण त्याच्यावर एक MCQ सुद्धा येऊन गेलेला आहे. आणि NCERTचं बुक जर तुम्ही रेफर केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा क्वेश्चन्स आहे, तो क्वेश्चन सुद्धा तुम्ही अटेम्प्ट करू शकताय. काय कन्सेप्ट होता? सपोज इफ वी कन्सिडर दिस इज ऑन वन व्हेसल. एक व्हेसल आपण घेतली आहे, एक व्हेसल तुम्ही घेतली आहे. मग ही व्हेसल तुम्ही घेतली असेल, देन हिअर वी यूज दॅट पिस्टन. साठी हिअर इथे पिस्टन वापरलेत, प्लेट वापरल्यात. याच्या आतमध्ये काय केलं? सगळं फ्लुइड एनक्लोज करून टाकलाय. मग फ्लुइड एनक्लोज करून टाकलाय. इथे हा पिस्टन आहे, इकडनं तुम्ही फोर्स एक्झर्ट करणार, मीन्स दिस प्रेस फ्रॉम हिअर, इकडनं तुम्ही प्रेस करणार म्हणजे फोर्स एक्झर्ट करणार. किती फोर्स एक्झर्ट करणार? मी P1. मग या एरिया जर घेतला या पिस्टनचा, क्रॉस सेक्शन एरिया घेतला तर तो किती असणार आहे? A1. आता होईल काय? तुम्ही इकडनं फोर्स एक्झर्ट केला पर युनिट एरिया म्हणजे प्रेशर अप्लाइड झालं ना P1. अँड दॅट प्रेशर पास ॲट हिअर. आणि हे प्रेशर इकडनं एक्झर्ट होईल, इकडनं तुम्ही एक्झर्ट केलं तर हे वर जाईल ना, वर शिफ्ट होईल ना. मग इथे प्रेशर एक्झर्ट होईल. ही सेकंड साइड आहे, ही फर्स्ट साइड आहे. या प्रेशरला मी म्हणतो P2. हा फोर्स एक्झर्ट होईल याच्यावर, तो वरच्या बाजूने F2. कोणावर? एवढ्या सगळ्या एरियावर A2. पण आत्ताच सांगितलं पास्कल लॉ मध्ये काय सांगितलं? सायंटिस्ट पास्कलने काय सांगितलं? दॅट प्रेशर पास अनडिमिनिश. इथे जेवढा प्रेशर एक्झर्ट झाला तेवढाच प्रेशर इथे पण एक्झर्ट झाला. मला सांगा दोन्ही ठिकाणचे प्रेशर जर सारखे आहेत, मग P1 इज इक्वल टू P2
आणि प्रेशरचा फॉर्म्युला आहे फोर्स अपॉन एरिया. मग इथला जर फोर्स अपॉन एरिया घेतला F1 अपॉन A1 P1 च्या जागेवर, आणि इथे P2 च्या जागेवर काय येणार F2 अपॉन A2. लक्षात आलं का तुमच्या? आणि जर तुम्ही फॉर्म्युला कम्पेअर केला, तुम्हाला माहिती आहे A2 ची साईज मोठी आहे A1 पेक्षा. जर A2 A1 पेक्षा मोठा असेल तर F2 सुद्धा F1 पेक्षा मोठा येईल ना. म्हणजे तुम्ही फोर्स एक्झर्ट केला त्याच्यापेक्षा इथे ऑटोमॅटिकली फोर्स जास्त एक्झर्ट होईल ना F2. ओके, याच्यावर न्यूमरिकल समजा एक्झाम्पल दिलं तुम्हाला. एक्झाम्पल असं दिलंय, इफ दॅट फोर्स एक्झर्टेड फ्रॉम दिस साइड इज अँड 50 न्यूटन. 50 न्यूटन फोर्स एक्झर्ट केला फक्त. किती? 50 न्यूटन. इट्स क्रॉस सेक्शन एरिया इज अँड, याचा 50 न्यूटन एवढा फोर्स मी इकडनं एक्झर्ट केला, असं दाबला इकडनं फोर्स एक्झर्ट केला. त्याचा एरिया होता क्रॉस सेक्शन एरिया, दिस इज अन 1 मीटर स्क्वेअर. आणि इथे जो एरिया झालाय दिस इज अन 100 मीटर स्क्वेअर. एवढा एरिया मी तयार करून घेतला. 100 नाही पण थोडासा कमी करतो, 10 मीटर स्क्वेअर म्हणतो मी त्याला एरिया त्याचा. मला सांगा इथे किती फोर्स एक्झर्ट होईल? सरळ सरळ तुमचा फॉर्म्युला काय सांगतो, F1 अपॉन A1 इज इक्वल टू F2 अपॉन A2. सबस्टिट्यूट करा सगळ्या व्हॅल्यू. F1 ची व्हॅल्यू किती फोर्स एक्झर्ट केला मी? 50 न्यूटन इकडनं. किती एरियावर एक्झर्ट केला? 1 इज इक्वल टू किती फोर्स एक्झर्ट झाला कॅल्क्युलेट करायचा आहे. या साईडचा एरिया किती आहे? 10. मला सांगा 10 जाऊन मल्टिप्लाय होईल ना. 50 इंटू 10 500 इज इक्वल टू F2. म्हणजे 500 न्यूटन एवढा फोर्स एक्झर्ट होईल. म्हणजे मी इकडनं एक्झर्ट किती केला होता? फक्त 50 न्यूटन. 50 न्यूटन म्हणजे कळतं ना सगळ्यांना. फोर्स F इज इक्वल टू mg. जी ची व्हॅल्यू 10. मग मी मास किती एक्झर्ट करायचं? 5 न्यूटन एवढं मासचं एवढाच फोर्स एक्झर्ट करायचा. पण इकडनं 500 न्यूटन फोर्स एक्झर्ट होतोय. And this concept is used in a hydraulic lift. मग इथे कोणती एखादी ऑब्जेक्ट ठेवली असेल ना, ती मला लिफ्ट होईल का नाही? मला एवढा फोर्स इकडे एक्झर्ट करायची गरज आहे का? नाही. हे कन्सेप्ट आता मॉडर्न टेक्निक्स मध्ये वापरले जात आहेत. बट ऍक्च्युअली दॅट स्टडीड बाय द सायंटिस्ट पास्कल. त्यावेळेस पास्कलने स्टडी केलेला कन्सेप्ट. तुम्ही हायड्रॉलिक ब्रेक्स वापरताय, तुमच्याकडे डिस्क ब्रेक असणार आहे, किती थोडंसं पुश करताय तुम्ही, पण या बाजूने डिस्कवर जास्त फोर्स एक्झर्ट होतो आणि गाडी लगेच थांबली जाते. नाहीतर पहिल्या वेळेस काय करायचं, मेकॅनिकल ब्रेक असायचे, खूप जोरात फोर्स एक्झर्ट करायचे, त्यावेळेस कुठेतरी थोडासा ब्रेक दाबला जायचा, मग अर्जंट ब्रेक नसायचे. मग हे कन्सेप्ट आत्ता वापरता येते. एअर ब्रेक असतात, सगळ्या 4 व्हीलरमध्ये एअर ब्रेक्स वापरले जातात. फ्लुइडचे कन्सेप्ट वापरले जात आहेत. सगळ्या 2 व्हीलर्समध्ये डिस्क ब्रेक असतात. ऑइल डबी असते, ऑइल फिल केलं जातं. तुमच्या लक्षात येत असेल, हे सगळं लिक्विड फ्लुइड फिल केलेलं आहे. तुम्ही थोडा फोर्स एक्झर्ट करा, इकडे जास्त फोर्स एक्झर्ट होणार आहे. दॅट कन्सेप्ट यूज इन ए नंबर ऑफ ॲप्लिकेशन्स इज अन इम्पॉर्टंट वन्स. हे लक्षात ठेवा. हा फॉर्म्युला आहे आपल्याला वापरायचा. F1 अपॉन A1 इज इक्वल टू F2 अपॉन A2. कन्सेप्ट लक्षात आला. F1 A1 इथे फोर्स तुम्ही एक्झर्ट केलाय, त्याचा क्रॉस सेक्शन एरिया A1. इथे फोर्स एक्झर्ट झाला F2 आणि याचा क्रॉस सेक्शन एरिया काय? A2. हे कन्सेप्ट आपले माहीत असले पाहिजेत. त्याच्यानंतर थोडंसं पुढे जर गेला तर आपले पुढचा पॉईंट पहा. पास्कल लॉ नंतर विस्कॉसिटीचा पार्ट आहे. व्हॉट इज अन विस्कॉसिटी? विस्कॉसिटी काय? दिस अन प्रॉपर्टी बाय व्हर्च्यू इन विच द ऑपोजिशनल फोर्स प्रेझेंट इन बिटवीन द डिफरंट लेयर्स ऑफ द फ्लो ऑफ ए फ्लुइड. ज्यावेळेस फ्लुइड लिक्विड फ्लो होत असतं किंवा फ्लुइड फ्लो होत असतं, त्यावेळेस त्याच्यामध्ये डिफरंट लेयर्स तयार होत असतात आणि त्यांच्यामध्ये लेयर्समध्ये जो ऑपोजिशनल फोर्स असतो, दिस इज कॉल्ड ॲज अ विस्कॉस फोर्स अँड दिस प्रॉपर्टी इज कॉल्ड ॲज अ विस्कॉसिटी. या प्रॉपर्टीला कोणती प्रॉपर्टी म्हणायचं? विस्कॉसिटी प्रॉपर्टी म्हणायचं. मग हा सगळा पार्ट त्याच्यामध्ये येऊन जाईल. पहा इथे विस्कॉसिटीच्या कन्सेप्टमध्ये लक्षात आलं का काय बोललो मी? ज्या वेळेस फ्लुइड फ्लो होत असतं, म्हणजे कसं, समजा मी काय केलं, एक इन्क्लाइन सरफेस घेतला आणि त्याच्यामध्ये असं पाणी सोडून दिलं वरून, वॉटर इथे सोडून दिलं, तर वॉटर कसं रनिंग मध्ये जाईल फास्टली. पण हेच जर मी या इन्क्लाइन सरफेसवर हनी टाकला असेल किंवा ऑइल टाकलं असेल, हे स्लोली जाईल ना. का बरं? कारण त्याचं विस्कॉसिटी जास्त आहे, विस्कस फोर्स जास्त आहे. ज्यावेळेस लिक्विड फ्लो होत असतं त्याच्यामध्ये डिफरंट लेयर्स तयार होतात आणि हे वरच्या लेअरची वेलॉसिटी सगळ्यात जास्त, कारण ऑपोजिशन कमी. पण खालचा लेअर हा फिक्स आहे ना सरफेसचा, तो काय करतो? शेजारच्या लेअरला अपोज करतो. हा शेजारच्याला करतो, हा शेजारच्याला करतो आणि त्याच्यामुळे एकमेका लेअर काय करतात? अपोज करतात. म्हणून त्याची वेलॉसिटी डिक्रीज होत असते आणि या फिनॉमिननला म्हणायचं विस्कॉसिटी. झालेला कन्सेप्ट आहे. ओके, फक्त फास्ट रिवाइज करतो मी, लक्षात आलं पाहिजे विस्कॉसिटीचा पार्ट. मग विस्कॉसिटी कोणाची जास्त आहे? हनी असेल, ऑइल असणार, यांची विस्कॉसिटी जास्त आहे. आणि हेच जर आपण एक्झाम्पल जर घेतलं असेल, वॉटर सारखे घेतलंय, ग्लिसरीन सारखं घेतलंय, अल्कोहोल सारखे घेतलंय, यांची विस्कॉसिटी कमी आहे. ओके, ऑपोजिशन कमी यांच्यामध्ये. हे कन्सेप्ट माहीत असलं पाहिजे. मग नंतर आपण विस्कॉसिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी सायंटिस्ट न्यूटन्सचा फॉर्म्युला स्टडी केलेला आहे. आठवतंय का तुम्हाला?
11च्या बुकमध्ये आपण डिस्कस केला होता. तो फॉर्म्युला पण महत्त्वाचा असेल कारण तिथेच विस्कॉसिटी आलेली आहे. काय आलं होतं विस्कॉसिटीचा? सायंटिस्ट न्यूटनने सांगितलं होतं द ऑपोजिशनल फोर्स प्रेझेंट इन बिटवीन द ऍडजस्टंट लेअर. हे लेअर तयार झालेत फ्लोचे. पाहित्या हे सगळं फ्लुइड फ्लो होत आहे. हा सगळा अर्थ सरफेस आहे आणि समजा असं इमॅजिन करा इथून वॉटर फ्लो होत आहे. हा जो सगळ्यात खालचा लेअर असतो ना याला हा काय करतो, हा अर्थ सरफेसचा फिक्स लेअर काय करतो याला अपोज करतो. हा लेअर याला अपोज करतो, हा लेअर याला अपोज करतो, हा लेअर याला अपोज करतो. म्हणून त्यांची वेलॉसिटी कमी होत असते. अँड चेंज इन वेलॉसिटी इन बिटवीन दॅट टू लेअर, त्यांच्यामधलं डिस्टन्स dx किंवा dy म्हणू आपण, आणि त्याची वेलॉसिटी किती बदलली dv. दिस इज कॉल्ड एज अ वेलॉसिटी ग्रेडियंट. याला काय म्हणायचं वेलॉसिटी ग्रेडियंट. dv डिवायडेड बाय dy, चेंज इन वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स. जसं जसं डिस्टन्स तुमचं बदलत चाललंय तशी तशी वेलॉसिटी बदलत चालली ना. आणि याला म्हणायचं वेलॉसिटी ग्रेडियंट. काय म्हणायचं वेलॉसिटी ग्रेडियंट. वर्ड आला कॅल्क्युलेट करायचं असेल तर लक्षात ठेवा वेलॉसिटी ग्रेडियंट मीन्स चेंज इन वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू डिस्टन्स. आणि वेलॉसिटीचं युनिट आहे मीटर पर सेकंड. डिस्टन्स मीटर, मीटर मीटर कॅन्सल म्हणजे त्याचं युनिट काय झालं पर सेकंड. लक्षात ठेवा पर सेकंड काय झालं वेलॉसिटी ग्रेडियंटचं युनिट झालं. मग आता इथे सायंटिस्ट न्यूटनने काय सांगितलं, यांच्यामध्ये जो काही विस्कस फोर्स आहे ऑपोज करणारा फोर्स आहे इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द, सांगा पाठवून कशाला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. इज अ डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एरिया ऑफ दिस लेअर and also directly proportional to the velocity gradient, or we can say that f is equal to proportional constant is eta a into dv divided by dy. म्हणजे फक्त एरियावरच डिपेंड नाही, फक्त वेलॉसिटी ग्रेडियंट नाही, मटेरियल कोणतं ते पण आहे ना. आणि मटेरियल म्हणजे त्याची विस्कॉसिटी प्रॉपर्टी, अपोज करण्याची प्रॉपर्टी. म्हणून त्या केसमध्ये विस्कॉसिटी आली eta is equal to f divided by a into dv divided by dy. What is this eta? Coefficient of viscosity, or also called as viscosity, and this eta is equal to f upon a dv divided by dy, or its unit is, and this unit काय लिहिणार रे बघ न्यूटन. पाय द्या पर मीटर स्क्वेअर आणि याचं पर सेकंद होतं, वर जाऊन सेकंद होईल ना म्हणजे त्याचं युनिट आलं न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर. सीजीएस युनिट काय आलं डाइन सेकंड सेंटीमीटर स्क्वेअर. पण यालाच आणखीन एक म्हणतात पॉइज, यालाच म्हणतात पॉइसुली. हे त्यांचे युनिट आहेत, याचं पॉइज हे सीजीएस युनिटला म्हणायचं. आणि 1 न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर इज इक्वल टू 10 पॉइज. हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. इज इक्वल टू काय रिलेशन आहे त्यांच्यामध्ये, याचा युनिट आणि सीजीएस युनिट मधलं रिलेशन काय आहे 10चा फॅक्टर आहे. कशाचा फॅक्टर आहे 10चा. ज्यावेळेस आपल्याला न्यूमरिकल सॉल्व्ह करायचे काही जर आपल्या व्हॅल्यूज असेल सीजीएस मध्ये एसआय मध्ये तर तुम्हाला हे कन्व्हर्जन फॅक्टर लागेल, माहीत असला पाहिजे. ओके, हा पॉइज इज अन सीजीएस युनिट. पॉइसुली याचा कन्सेप्ट मध्ये येतो. राहू द्या न्यूटन सेकंड पर मीटर स्क्वेअर एवढं लक्षात ठेवलं तरी चालेल, शक्यतो तेच युनिट वापरलं जातं. ओके, हे झालं. याच्यानंतर तुम्ही स्टोक्स लॉ डिस्कस केला होता. व्हॉट इज अन स्टोक्स लॉ सांगा पटकन. कशासाठी डिस्कस केला होता स्टोक्स लॉ? सायंटिस्ट स्टोक्सची कन्सेप्ट होती, त्याच्यामध्ये एक वेसल घेतली होती, वेसलमध्ये लिक्विड घेतलंय, त्याच्यामध्ये एक मी स्पेअर ड्रॉप केला आणि स्पेअर खाली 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 चाललाय, दॅट गेट मुव्हिंग इन अ डाऊनवर्ड डायरेक्शन. ऑपोजिशनल फोर्स डेव्हलप ऑन दिस वन्स. मग त्या ऑपोजिशनल फोर्सला म्हणायचं विस्कस फोर्स. कोणते फोर्स म्हणायचं विस्कस फोर्स. And that viscous force F is a directly proportional to the coefficient of viscosity, directly proportional to the radius of the sphere, directly proportional to the velocity v. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला फॉर्म्युला तयार करायचा असेल तर इक्वल टू लिहिलं तर 6 पाय eta rv. हा कोणता फॉर्म्युला झाला, कशाचा झाला विस्कस फोर्सचा. कशाचा फॉर्म्युला आहे विस्कस फोर्सचा. ऑपोजिशन किती झालं त्या स्पेअरला लक्षात ठेवा. हे कशावर डिपेंड आहे त्याची रेडियस. जेवढी जास्त रेडियस तेवढं ऑपोजिशन जास्त, जेवढी त्याच्या केसमध्ये व्हेलॉसिटी जास्त तेवढं ऑपोजिशन जास्त. ओके, हे कन्सेप्ट झाला सायंटिस्ट स्टोक्सचा कन्सेप्ट. ओके, टू फाइंड आउट द विस्कस फोर्स एक्झर्टेड ऑन द स्पेअर. त्या स्पेअरवर एक्झर्ट होणारा विस्कस फोर्स कॅल्क्युलेट करण्यासाठी वापरलेला पार्ट. ओके, जास्त एमसीक्यू नाही पण आपल्याला टर्मिनल व्हेलॉसिटीसाठी हा कन्सेप्ट पाहिजे असतो. आता टर्मिनल व्हेलॉसिटी काय, जर मी हा स्पेअर आहे समजा एखादी बॉडी आहे, पाहिजे मार्कर आहे माझ्याकडे आणि मी हा वरून सोडून दिला तर तुम्हाला माहिती आहे याच्यावर ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी एक्झर्ट होत असते. आणि ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी एक्झर्ट झाली तर त्याची व्हेलॉसिटी वाढत जाते कारण ॲक्सेलरेशन येते.
आणि जर त्याची वेलॉसिटी वाढत जाते, पण जर हेच कन्सेप्ट मी इथे वापरलंय, इथे जर मी एक बॉडी घेतली आणि ती वॉटरमध्ये ड्रॉप केली, तर इथे पण वेलॉसिटी काय व्हायला पाहिजे, वाढायला पाहिजे ना, कारण ग्रॅव्हिटी आहेच ना खाली. बट हिअर वी ऑब्झर्व दॅट इफ वी ड्रॉप दिस बॉडी फ्रॉम हिअर, इथून जर तुम्ही बॉडी ड्रॉप केली आहे, देन इट्स वेलॉसिटी बिकम्स सेम, इट्स वेलॉसिटी बिकम्स कॉन्स्टंट आफ्टर ट्रॅव्हलिंग सम डिस्टन्स. And this velocity is called as a terminal velocity. कोणती velocity म्हणायचं, टर्मिनल वेलॉसिटी. आणि मग आपण ती टर्मिनल वेलॉसिटी काढली होती, आठवतंय, वेट डाऊनला, विस्कस फोर्स अपला आणि फोर्स ऑफ बायोन्सी पण अपला, या सगळ्यांना एकत्र करून आपण एक वेलॉसिटी, टर्मिनल वेलॉसिटीचा फॉर्म्युला तयार केला होता, 2 divided by 9 r² into g into rho minus sigma divided by eta. मी आता काही सगळं फॉर्म्युला डेरिवेशन नाही सांगत, पण हा फॉर्म्युला तयार केला तर महत्त्वाचा आहे. टर्मिनल वेलॉसिटी आपण फाइंड आउट केली होती. म्हणजे काय, स्पेअर इथे मी रिलीज केला तर त्याची वेलॉसिटी कॉन्स्टंट होते ना लिक्विडमध्ये. का कॉन्स्टंट होते, कारण सगळे फोर्स एकमेकाला बॅलन्स होतात. आणि तुम्हाला माहिती आहे न्यूटन्स फर्स्ट लॉ, जर सगळे फोर्स एकमेकाला बॅलन्स असेल तर बॉडी मुव्हिंग विथ अँड सेम वेलॉसिटी, सारख्याच वेलॉसिटी बॉडी जाते. मग इथे अपवर्ड फोर्स कोण होता, बायोंड फोर्स, अपवर्ड फोर्स कोण होता, विस्कस फोर्स, आणि डाऊनवर्ड फोर्स कोणता होता, ग्रॅव्हिटेशनल फोर्स. हे सगळे फोर्स बॅलन्स झाले, त्याच्यावर वेलॉसिटी काढली, कॅल्क्युलेट केली, काही विशेष नाही. समजताय, रो काय सिग्मा काय न समजून घ्या. इटा काय, इटा इज अन, दिस इज अन विस्कोसिटी ऑफ दिस लिक्विड, लिक्विडची विस्कोसिटी. आर काय, रेडियस ऑफ दिस स्पेअर, जी ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, 2/9 आहे, हे जी आणि हा 9 आहे. रो मायनस सिग्मा, रो काय, डेन्सिटी ऑफ दिस स्पेअर, त्या स्पेअरची डेन्सिटी, म्हणजे मटेरियल जे वापरलंय तुम्ही, स्टीलचं मटेरियल वापरताय, कॉपरचं स्पेअर टाकताय, जे काही तुम्ही स्पेअर टाकत असाल त्या स्पेअरची डेन्सिटी रो टाकायची, आणि लिक्विडची डेन्सिटी सिग्मा टाकायची. लिक्विडची डेन्सिटी किती टाकणार आहे, सिग्मा टाकणार आहे. सबस्टिट्यूट करा व्हॅल्यू, आन्सर येऊन जातस, टर्मिनल वेलॉसिटी तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, कधी कधी काय असं माहिती आहे का, जर आता असं करा, हाच कन्सेप्ट जर तुम्ही एअरसाठी वापरला असेल तर सिग्माची व्हॅल्यू जवळजवळ 0च येणार आहे. म्हणजे आता वॉटरच्या ऐवजी काय एअर आहे, मग त्याची वेलॉसिटी किती येणार तुम्ही, फक्त 2/9 r² g rho divided by eta. पण कधी कधी काय असतं, तुम्हाला आणखीन एक सांगतो, तुम्ही काय करता, तुम्ही पाहिलं असेल, ऑब्झर्व केलं असेल, एक बकेट घेतली, बकेटमध्ये पाणी सोडलं टॅप कॉकने, वरून पाणी पडतंय खाली, तर काही एअरचे बबल आहेत वरून खाली जातात आणि मग नंतर असे खालून वर येत असतात. का बरं असं होतंय, कारण त्याची डेन्सिटी, म्हणजे आतमध्ये एअर आहे, एअरची डेन्सिटी वॉटरपेक्षा कमी आहे. मग अशा वेळेस हा फॉर्म्युला सिग्मा मायनस रो करायचा, सिग्मा मायनस रो करायचा. का, कारण तो खालून वर येतोय. नाहीतर रो मायनस सिग्मा ठेवलं तरी चालेल, तुमची वेलॉसिटी निगेटिव्ह येईल का नाही, कारण याची व्हॅल्यू कमी आहे. मग निगेटिव्ह आली तर समजायचं अरे बॉडी कुठे चालली, वर. समजताय, हा फक्त फरक करा, काही विशेष नाही त्याच्यामध्ये. जर समजा तुम्ही एखादं लिक्विड आहे, त्याची डेन्सिटी जास्त आहे, ज्याची डेन्सिटी जास्त आहे ना त्याच्यातून छोटीवाली मायनस करायची, एवढं लक्षात ठेवायचं. किंवा असाच फॉर्म्युला ठेवला तरी चालेल, सराउंडिंगचं लिक्विड काय करायचं, त्याची डेन्सिटी सिग्मा म्हणायची, याची डेन्सिटी रो म्हणायची, वेलॉसिटी मायनस आली तर समजून घ्यायचं अरे बॉडी कुठे चालली आहे, वर चालली आहे. म्हणजे हे कन्सेप्ट तुमच्या लक्षात येते. साहजिक आहे, ज्याची डेन्सिटी कमी तो वर, ज्याची डेन्सिटी जास्त तो खाली. ओके, ते कन्सेप्ट तुम्ही इथे वापरताय. मायनस येईल का प्लस येईल ते त्याच्यावरनं क्लिअर होऊन जातं तुमचं. त्याच्यानंतर थोडंसं पुढे जर गेला तर पुढचा कन्सेप्ट आहे तुमचा वन इज अन स्ट्रीमलाईन फ्लो अँड टर्ब्युलंट फ्लो. हा कन्सेप्ट आहे तुमचा. स्ट्रीमलाईन फ्लो कशाला म्हटलं माहिती आहे का, वर्ड येतात म्हणून फक्त थेरोटिकल सांगतो. स्ट्रीमलाईन फ्लो काय, द कॉन्स्टंट फ्लो ऑफ अ फ्लुइड. फ्लुइड आहे ना, त्याचा सारख्या फ्लो लाईनमध्ये फ्लो चाललाय, त्यांची डायरेक्शन सुद्धा बदलत नाहीये, त्यांचे स्पीड असणार आहे, त्याची मॅग्निट्यूड बदलत नाहीये, त्या फ्लोला म्हणायचं स्ट्रीमलाईन फ्लो. टर्ब्युलंट फ्लो म्हणजे काय, त्या पार्टिकलची डायरेक्शन तर बदलतेच आणि मॅग्निट्यूड पण बदलते, स्पीड पण बदलते त्याच, म्हणजे थोडक्यात त्याची वेलॉसिटी बदलते. म्हणजे अशा वेळेस तर कोणता फ्लो झाला, टर्ब्युलंट. म्हणजे नदी वाहत असते, इकडे इकडे जातं, काही पाणी साईडला गेलं तर त्याची वेलॉसिटी कमी झालेली असते, काही मध्ये असतं त्याची वेलॉसिटी जास्त असते, मग अशी वेगवेगळी येत असेल. अशा वेळेस किंवा भवरा तयार झाला तर तिथे वेलॉसिटी बदलते. अशा वेळेस त्या फ्लोला कोणता फ्लो म्हणायचं, टर्ब्युलंट. आणि सारखं संथ गतीने पाणी चाललंय, अशा वेळेस ते कोणता फ्लो झाला, स्ट्रीमलाईन फ्लो. हे लक्षात ठेवायचं. जर स्टॉर्म असेल, वादळ आलंय, वावटळ तयार होत असेल तर ते काय झाले, टर्ब्युलंट फ्लो झाले. हे लक्षात ठेवा. आणि सारखी हवा वाहते, स्ट्रीमलाईन फ्लो. ओके, हे कन्सेप्ट लक्षात ठेवा. त्याच्यावरनं हे जे फ्लो कोणते आहेत हे समजण्यासाठी सायंटिस्ट रेनॉल्ड्सने एक कन्सेप्ट आणला. त्यांनी काय केलं, नंबर ऑफ पाईप घेतले वेगवेगळ्या डायमीटरचे, त्याच्यामधून फ्लुइड फ्लो करत बसले.
आणि फ्लो केल्यानंतर त्यांना एक कन्सेप्ट लक्षात आला, तो कन्सेप्ट आपल्याला डिस्कस करायचा आहे. त्यांनी काय सांगितलं, दिस क्रिटिकल वेलॉसिटी ऑफ ए फ्लो फ्रॉम द पाईप. एक पाईप घेतला, या पाईपची डायमीटर जी असणार आहे ते डी असणार आहे डायमीटर. हे जे फ्लुइड फ्लो होते त्याची डेन्सिटी रो असणार आहे. त्या जे लिक्विड फ्लो होतं त्याची विस्कॉसिटी इटा असणार आहे. आणि हे जे सगळे कन्सेप्ट घेतले त्यावेळेस त्यांनी सांगितले याची क्रिटिकल वेलॉसिटी VC इज इक्वल टू R into this is an eta divided by rho into D. ओके, हे तुमचा फॉर्म्युला सांगितला. R काय सांगितला, रेनॉल्ड्स नंबर. तुम्ही म्हणणार हे VC काय, क्रिटिकल वेलॉसिटी काय? क्रिटिकल वेलॉसिटी म्हणजे बाउंड्री वेलॉसिटी. याच्यापेक्षा वेलॉसिटी एवढी किंवा याच्यापेक्षा कमी जर असेल तर ते फ्लो असा शांत म्हणजे कॉन्स्टंट आहे, त्याला म्हणतात स्ट्रीमलाईन फ्लो. आणि याच्यापेक्षा वेलॉसिटी जास्त झाली तर तो फ्लो कोणता म्हणायचा, टर्ब्युलंट फ्लो. टर्ब्युलंट फ्लो लक्षात ठेवा. मग ही क्रिटिकल वेलॉसिटी म्हणजे बाउंड्री, याच्यापेक्षा कमी स्ट्रीमलाईन, याच्यापेक्षा जास्त टर्ब्युलंट. ओके, मग त्याच्यासाठी त्यांनी व्हॅल्यू फाइंड आउट केली आणि R इज इक्वल टू द VC इंटू रो इंटू D डिवायडेड बाय इटा. ह्या जर व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट केल्या आणि याची व्हॅल्यू जर 2000 पेक्षा कमी आली तर समजून घ्यायचं अरे हा तर फ्लो स्ट्रीमलाईन आहे. कारण हे नुसतं मोगम झालं, बोलणं झालं. जर वेलॉसिटी कमी तर स्ट्रीमलाईन, वेलॉसिटी बदलणारी टर्ब्युलंट. पण आपल्याला हे सायंटिस्ट रेनॉल्ड्सने मेजरमेंटमध्ये आणलं. जर त्याची व्हॅल्यू 2000 पेक्षा कमी आली तर त्याला म्हणायचं स्ट्रीमलाईन फ्लो. 2000 to 3000 आली तर दिस इज अन स्ट्रीमलाईन कन्वर्टेड इंटू टर्ब्युलंट. कन्वर्ट होतोय, वाढत चालली वेलॉसिटी. आणि 3000 पेक्षा जास्त झाली म्हणजेच R जर त्याच्यापेक्षा मोठा झाला तर म्हणायचं टर्ब्युलंट फ्लो. कोणता फ्लो झाला, टर्ब्युलंट फ्लो झाला. म्हणजे अशा पद्धतीने आपण हे कन्सेप्ट सांगू शकतो. म्हणजे स्ट्रीमलाईन फ्लो का टर्ब्युलंट फ्लो, दॅट कॅन बी एक्सप्लेन बाय युझिंग दॅट व्हॅल्यूज. या व्हॅल्यूवरून तुम्ही एक्सप्लेन करू शकता. समजताय? ओके, हे कन्सेप्ट सांगितलं होतं सायंटिस्ट रेनॉल्ड्सने. आणि मग आपण आता शेवटी त्या बर्नौलीज प्रिन्सिपलकडे जाऊया. बर्नौलीज प्रिन्सिपल काय आहे त्याच्यावर थोडेसे आयडिया आणखीन क्लिअर होऊन जाईल तुम्हाला. फ्लो ऑफ अ फ्लुइडची केस आहे. Scientist Bernoulli discussed for the flow of a fluid and developed one principle, the Bernoulli's principles. काय Bernoulli's principle? That principle used only for the streamline flow. कारण turbulent flow ची वेलॉसिटी बदलते, त्याला काही स्टडी करता येणार नाही प्रॉपर आपल्याला. ओके, जर स्टडी करायचं असेल तर व्हॅल्यू कशी पाहिजे, तुमची कॉन्स्टंट असली पाहिजे. म्हणून आपल्याला जो स्टडी करता येणार आहे तो फक्त स्ट्रीमलाईन साठी. आणि लिक्विड कसं पाहिजे, आयडियल, नॉन व्हिस्कस. अशा वेळेस आपल्याला ते स्टडी करता येतं. नॉन व्हिस्कस म्हणजे आयडियल लिक्विड असलं पाहिजे आणि इट्स वेलॉसिटी इज अनलेस म्हणजे स्ट्रीमलाईन फ्लो असेल तर त्यावेळेसचा कन्सेप्ट सांगितला टोटल एनर्जी पर युनिट मास पर युनिट व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे काय रे, प्रेशर एनर्जी. म्हणजे आपण पहा इथं आता लक्ष देईल तुम्हाला, प्रेशर एनर्जी ही काय आहे, प्रेशर एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम प्लस कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे ज्याला म्हणतात टोटल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. ओके, म्हणजे हे कसं कन्सेप्ट आता तुमचा प्रेशर एनर्जी मी पी ने दाखवतो. प्रेशर नाही, या प्रेशर एनर्जी म्हणतोय मी. प्रेशर एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम म्हणजेच रो GH आणि प्लस 1/2 रो व्ही स्क्वेअर. ऍक्च्युली काय माहितीये का, कायनेटिक एनर्जी 1/2 mv स्क्वेअर डिवाइडेड बाय व्हॉल्यूम केलं तर मास अपॉन व्हॉल्यूम म्हणजे रो ना. पोटेन्शियल एनर्जी mgh अपॉन व्हॉल्यूम केलं तर इथे रो येईल ना, म्हणून हे फॉर्म्युले इज इक्वल टू कॉन्स्टंट. म्हणजे हे तुमचे कन्सेप्ट तयार होत आहेत. आणि हे फॉर्म्युले वापरून आपल्याला काही ठिकाणचं प्रेशर, काही ठिकाणची वेलॉसिटी कॅल्क्युलेट करता येत असते. एक एक्झाम्पल घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय कन्सेप्ट आहे, कुठे वापरता येतो, काय पार्ट येऊन जातो, म्हणजे आयडिया येऊन जाते. तेवढ्यासाठी सांगतो. असं म्हटलं, हा फॉर ए स्ट्रीमलाईन फ्लो फ्रॉम हॉरिझॉन्टल पाईप. एक हॉरिझॉन्टल पाईप आहे, याच्यामधून स्ट्रीमलाईन फ्लो पास होते. डायग्राम नाही दिली, आपण समजून घ्यायची. फॉर ए स्ट्रीमलाईन फ्लो फ्रॉम ए हॉरिझॉन्टल पाईप वेलॉसिटी ॲट ए अँड बी. थोडक्यात यांची वेलॉसिटी वेगवेगळ्या आहेत. इथे सपोज ए असेल आणि इथे तुमचा बी असणार आहे. समजा इथे ए पॉइंट असेल आणि इथे काय असणार बी. पण कसं आहे पाईप, हॉरिझॉन्टल आहे. ओके, हॉरिझॉन्टल आहे. त्याच्या थोडंसं पुढे गेला तर पुढे काय म्हटलंय, ॲट ए अँड बी दॅट वेलॉसिटीज आर 1 मीटर पर सेकंड अँड 2 मीटर पर सेकंड. ए ला वेलॉसिटी 1 आहे आणि बी ला वेलॉसिटी किती आहे, 2 आहे.
द प्रेशर ॲट ए इज 2000 पास्कल. इथला प्रेशर किती आहे? 2000 पास्कल आहे. व्हॉट इज द प्रेशर ॲट ए बी? इथला प्रेशर किती? कसं काढणार? मला सांगा, हॉरिझॉन्टल पाईप आहे, हाईट आहे का त्याला? हाईट आहे का? नाही आहे. मग हाईट नाहीये म्हणजे याचा अर्थ एच ची व्हॅल्यू किती घेणार तुम्ही? 0. मग तुमचा फॉर्म्युला इथे हा कॉन्स्टंट आहे ना, म्हणजे हा फॉर्म्युला P प्लस 1/2 रो व्ही स्क्वेअर आणि इथला P प्लस 1/2 रो व्ही स्क्वेअर सारखा येईल का नाही? कारण कॉन्स्टंट आहे. इथली ती व्हॅल्यू आणि इथली ती व्हॅल्यू सारखी. मी हा का नाही घेतला? कारण हॉरिझॉन्टल आहे, दोन्ही ठिकाणची हाईट सेम आहे. मग मला सांगा, हाईट जर सारखी असेल तर हाईट बदलणार आहे का? हाईट देणार आहे का तुम्ही? इथूनच मोजा ना, हाईट 0 येईल ना. इथूनच इथलीच हाईट. हा कधी वापरता येतो याची माहिती आहे का? जर तुमचा पाईप असा असता तर मग इथली हाईट वेगळी, इथली हाईट वेगळी, मग हा हाईट टाकावं लागते तिथे. इथे गरज नाही. मग प्रेशर तुमचा टाकलाय, दिस इज अन 2000 पास्कल प्लस 1/2 दिस इज अन, आता पहा 1/2 रो V1 चा स्क्वेअर, ए म्हणू आपण, VA चा स्क्वेअर इज इक्वल टू, इथला प्रेशर काढायचा आहे. मी काय करतो, ही टर्म्स इकडे जाऊन मायनस करू का? -1/2 रो V2 चा स्क्वेअर इज इक्वल टू प्रेशर ॲट द बी. बी चा प्रेशर काढायचा आहे. झालं ना. 2000 प्लस 1/2 रो कॉमन घेतला, VA स्क्वेअर मायनस VB स्क्वेअर करून टाका ना. दोघांची व्हेलॉसिटी दिल्यात ना, दोघांची व्हेलॉसिटी टाकल्या तर 1 चा स्क्वेअर मायनस 2 चा स्क्वेअर 4 and this is equal to the pressure at the B. संपला प्रश्न. आणि if we solve these ones, ही जर आपण व्हॅल्यू सॉल्व केली तर तुमचं आन्सर लगेच येऊन जात असेल, then this answer is equal to the, काय येणार आहे पहा, डेन्सिटी पण दिलेली, हा डेन्सिटी दिलेली असते किंवा तुम्ही समजून घ्यायचंय, दिस इज अँड वॉटरची घेतलं तर त्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तरी चालते. आता इथे ब्रॅकेटमध्ये डेन्सिटी दिली आहे, दिस इज अन इक्वल टू 1000, मग रोची व्हॅल्यू 1000 टाकली मी. हे सगळं सॉल्व करून घ्या. देन दिस इज अन इक्वल टू द 500 पास्कल इज अन आन्सर. 500 पास्कल इज अन आन्सर. सॉल्व करा. दिस 2 ने डिवाइड केलं तर हे 500 येतील. हे किती येणार आहे तुमचे? 1 - 4 3 -3 येईल आणि -3 इंटू 500 -1500 आणि 2000 मधून 1500 गेले तर 500 राहील ना, म्हणजे एवढा प्रेशर बी ला असणार आहे. म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेट करता येत असतो, अरे ए ला जर 2000 प्रेशर असेल तर बी ला किती प्रेशर असणार आहे. ह्या व्हॅल्यूज आपल्याला मिळू शकतात. अशा पद्धतीने आपले प्रॉब्लेम्स आहेत त्या बर्नॉलीज प्रिन्सिपलने सॉल्व्ह करता येत असतात. एक इक्वेशन ऑफ कंटिन्युटी आहे याच्यामध्ये, ते पण महत्वाचं आहे. काय इक्वेशन ऑफ कंटिन्युटी? A1V1 इज इक्वल टू द A2V2. म्हणजे इथला क्रॉस सेक्शन एरिया A1 असेल, इथला A2 असेल, तर इथली वेलॉसिटी V1 असेल, इथली वेलॉसिटी V2 असेल, देन वी कॅन यूज द फॉर्म्युला फॉर दॅट. A1V1 इज इक्वल टू A2V2. हा फॉर्म्युला वापरू शकता, इक्वेशन ऑफ कंटिन्युटी वापरू शकता तुम्ही. ओके, देन दॅट कॅन बी यूज इन दॅट वन्स. हे पण वापरता येईल तुम्हाला. त्याच्यानंतर आणखीन जर घेतला तर टोरिसेलीज लॉ आहे. तो टोरिसेलीज लॉ पण तुम्हाला आठवत असेल. टोरिसेलीज लॉ हाच कन्सेप्टवर घेतला. एक व्हेसल घेतली आणि त्याच्यामध्ये लिक्विड घेतलं इथपर्यंत आणि याला एक छिद्र पाडलं. इथून ते लिक्विड खाली पडत आहे, इथून ते लिक्विड खाली पडत आहे. इथून ते लिक्विड खाली येत असेल तर अशा वेळेस ते म्हणताय ते व्हॉट इज द वेलॉसिटी ऑफ दिस लिक्विड. तर टोरिसेलीज लॉ आहे, तो प्रूफ पण होतं तुम्हाला. टोरिसेलीज लॉ काय सांगतोय? वेलॉसिटी ऑफ ए इफ्लक्स ऑफ ए लिक्विड, म्हणजे याच्यातून जे लिक्विड बाहेर पडते त्याची वेलॉसिटी इज इक्वल टू द वेलॉसिटी ऑफ ए फ्रीली फॉलिंग बॉडी फ्रॉम द सेम हाईट. म्हणजे समजा ही हाईट h जर असेल, इथून जर एखादी बॉडी मी वरून खाली सोडली, इथं आल्यानंतर त्या बॉडीची जेवढी वेलॉसिटी होईल तेवढीच वेलॉसिटी या लिक्विडची असणार आहे. हा, या लिक्विडच्या हाईट पासून एखादी बॉडी मी वरून खाली सोडली, जेवढी त्याची वेलॉसिटी होईल तेवढीच वेलॉसिटी या लिक्विडची असेल. जर तुम्ही इथे छिद्र पाडलं तर याची हाईट, याची वेलॉसिटी तुमची वेगळी होईल, त्यावेळेस इथली वेलॉसिटी सुद्धा तुमची वेगळी असणार आहे. आणि किती वेलॉसिटी असते? v इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 2gh. फ्रीली फॉलिंग बॉडीची वेलॉसिटी येते 2gh, स्क्वेअर रूट ऑफ 2gh. By using that formula we can find out this velocity of a efflux of a fluid. म्हणजे फक्त वरून हाईट मोजायची, h टाकायचा, जी माहिती आहे तुम्हाला सबस्टिट्यूट करा, त्याची वेलॉसिटी लगेच मिळते. इथून किती लिक्विड, किती वेलॉसिटी लिक्विड बाहेर पडत आहे ते मिळू शकतं. आणि त्याच्यासाठी वापरले बर्नॉलीज प्रिन्सिपल, कोणी? सायंटिस्ट टोरिसेलीजने, आणि त्याच्यावरनं तो कन्सेप्ट तयार झालेला आहे. ओके, सगळ्यात जास्त रेंज, सगळ्यात जास्त लिक्विड बाजूला किती पडेल? हे सगळ्यात जास्त, हे कधी जास्त पडेल? सगळ्यात जास्त जर या टोटल पेक्षा त्याची सेंटरला बरोबर जर होल जर असेल ना, तर त्यावेळेस सगळ्यात जास्त रेंज असणार आहे. म्हणजे पहा, इथे जर छिद्र तयार केलं तर लिक्विड असं जवळ पडतं,
इथे तयार केलं थोडंसं बाजूला पडतं, इथे बरोबर सेंटरला तयार केलं सगळ्यात बाजूला, खाली तयार केलं परत जवळ, अरे जवळ, कारण हे कोणासारखं आहे, प्रोजेक्टाईल मोशनचा कन्सेप्ट आहे, पॅराबॉलिक पाथ. आणि जर समजा ही हाईट टोटल जर एच जर असेल, तुमची हाईट एच, इथे जर जिथे छिद्र घ्यायचंय तुमचं ते एच हा h/2 जर असेल, हा जिथे छिद्र घ्यायचंय, होल तयार करायचंय, ओरिफिस तयार करायचंय, हा h/2 जर असेल तर त्यावेळेस रेंज ही सगळ्यात जास्त असणार आहे. हे कन्सेप्ट तिथे क्लिअर होत असतं. अशा पद्धतीने तुम्हाला ते पार्ट लक्षात येऊन जातील. अजून काही बुक असेल तर त्याच्यामधले सिनॉप्सिस असेल तर ते पण तुमचे लक्षात घ्यायचे आहेत, पाहून घ्या. हे पार्ट जे सांगितलं मी तुम्हाला हे सगळं थेरॉटिकल आहे, म्हणजे बरेच थेरॉटिकल कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये आणि खूप लॉज आहेत. स्टोक्स लॉ झाला, टोरिसेली लॉ झाला, बर्नॉलीज प्रिन्सिपल झालाय, टर्मिनल व्हेलॉसिटीचा कन्सेप्ट झालाय, न्यूटनचा फॉर्म्युला झालाय, रेनॉल्ड्स नंबरचा कन्सेप्ट झालाय, ओके, विस्कॉसिटीचा पार्ट झाला, प्रेशरचा पार्ट झाला. हे सगळं थोडंसं एकदा रिवाइज करा. याच्यावर एक क्वेश्चन्स हमखास असतो आणि एक क्वेश्चन आपल्याला खूप पुढे घेऊन जाणार असतो, लक्षात ठेवा. म्हणून एक क्वेश्चनकडे दुर्लक्ष करायचं नाही, आपल्याला तो क्वेश्चन अटेम्प्ट करायचा आहे. आज याचे सगळे एकदा रिव्हिजन करा. 11च्या बोर्डचं बुक असेल तर त्याच्यामधून वाचलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे सिनॉप्सिस असेल बोर्ड्स सीईटीच्या बुकमध्ये त्याच्यातून वाचा. जर काही अडचण आली तर विचारा, एकदा व्हिडिओ वाटल्याचा प्लेबॅक करून पहा. ओके, थँक्यू फ्रेंड्स, बाय.